असं वातावरण बघा कसं काटकिर झालेलं आहे. महादेश्वरचा फुल यायला लागलाय अतिशय जोरात. एक 15 मिनिटं अगदी धो पाऊस पडला आणि बघा रस्त्याला सगळे पाणी झालेलं आहे. चला मित्रांनो बघा, मी रूम बुक करून आलोय, बुक इन द सेन्स तिथं रजिस्ट्रेशन करून आलोय आधार कार्ड दिल्यानंतर. आणि खरं बघ कसं वाटतं कसं कट करू. स्वागत आहे तुमचं द फॅमिली टूरच्या आपल्या तिरुपती टूरच्या दुसऱ्या दिवसामध्ये. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल आपण कोल्हापूरहून प्रवास सुरू केलेला आणि हरिप्रिया एक्सप्रेसनं आपण तिरुपतीला निघालेलो. आणि कालच्या व्हिडिओमध्ये थोडंसं तुम्हाला हरिप्रिया एक्सप्रेसची चांगली ग्लिम्स दाखवली, आमचा प्रवास दाखवला. खरं आजचा आपला तिरुपतीचा दुसरा दिवस हा खूप धकाधकीचा आणि खूप फास्ट राहणार आहे मित्रांनो. कारण तुम्ही जर ऑलरेडी व्हिडिओ आपले पाहिलेले असतील तर तुम्हाला माहित आहे की आजच्या दिवशी आपल्याला जी दर्शनाचे टोकन्स असतात किंवा जी आपले रूम बुकिंग असते तर ह्या सर्वासाठी धावपळ करायची असते. त्यामुळे तयार राहा, ज्या वेळेला तुम्ही तिरुपतीला हरिप्रिया एक्सप्रेसनं सकाळी लवकर पोहोचाल तर लवकर उठा, लवकर सर्व आपलं आटपून घ्या, बॅगा वगैरे सगळ्या अरेंज करून ठेवा. आणि रेणुगिंटा जंक्शन ज्या वेळेला येणार आहे त्यावेळेला तुम्हाला तयारीत राहायचं आहे. कारण रेल्वेमधले सगळे जे को पॅसेंजर्स आहेत तुमचे ते सगळे तुमचे कॉम्पिटिटर्स आहेत मित्रांनो. कारण आपण आपल्या रेल्वेचा जरी विचार केला 700-800 हजार लोक जी असणार आहेत तर ती आपल्या समोर जे दर्शन रांगेचं जे टोकन असेल त्याच्या समोर ते उभारू शकतात. जी रूम बुकिंगची तुमची जी क्यू असेल त्याच्या समोर उभारू शकतात. त्यामुळे त्यांच्या पुढे तुम्हाला जायचं आहे, त्यांच्याशी कॉम्पिटिशन करायचं आहे. रेणुगुंटा जंक्शन मध्ये आपण पोहोचत आहोत आणि जी लाईन तिरुपतीहून आलेली आहे मित्रांनो तर त्या लाईनहून खूप छान अशी बघा एक रेल्वे आपल्याला आपल्या पॅरलल पास होताना दिसत आहे. भुवनेश्वर बेंगलोर एक्सप्रेस आहे आणि ती खूप छान बघा तिचं जे काही कोचेसवर ग्राफिक्स सुद्धा आहे ते किती छान आहे बघा. आणि माझ्या मते संपूर्ण रेल्वे जी आहे कुठली आहे शताब्दी एक्सप्रेस का कुठली तर असेल माहीत नाही. कारण सगळ्या ज्या कोचेस आहेत त्या दिसताना वातानुकूलित दिसत आहेत मित्रांनो. चला खूप छान आपलं अरायव्हल रेणुगुंटा जंक्शनला होत आहे. खरं लक्षात ठेवा मित्रांनो सगळे जे को पॅसेंजर्स आहेत ते सगळे को पॅसेंजर्स तुमचे शत्रू म्हणण्यापेक्षा कॉम्पिटिटर्स आहेत आणि त्यांच्या पुढे तुम्हाला जायचं आहे आणि त्यांच्या पुढे तुम्हाला पळायचं आहे. क्यू मध्ये त्यांच्या पुढे तुम्हाला लागायचं आहे. बुकिंगचा असेल रूमच्या किंवा SSD टोकन जे स्लॉटेड सर्व दर्शन ज्या माध्यमातून आपण 2023 टूर मध्ये आपण दर्शन घेतलेलं अगदी 3 तासात काहीही बुकिंग नसताना तर ती सिस्टीम थोडीशी डिफिकल्ट वाटते. तिथला स्टेटस तुम्हाला दाखवणार आहे, सगळं दाखवणार आहे. हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तर पहिल्यांदा तुम्ही तिरुपतीला येत असाल तर 2024 तुम्हाला काय काय फॉलो करायचे आहे सगळे इन्स्ट्रक्शन तुम्हाला मिळणार आहे. 2023 आपला टूरचा व्हिडिओ खूप सक्सेसफुल झालेला, तसंच 2024 सुद्धा संपूर्ण डिटेलमध्ये माहिती देणार आहे. बनून राहा शेवटपर्यंत या व्हिडिओमध्ये. सुरू करूया आपली द फॅमिली टूर. त्यानंतर ज्या प्रकारे मागच्या वर्षी आपल्याला स्लॉटेड सर्व दर्शन SSD टोकन्स मिळालेले तर ते आता नाही आहे तिथं. तर ऍक्च्युली काय झालंय की स्लॉटेड सर्व दर्शन जे आपण घ्यायचो दरवेळेला तर ते आता सगळ्यांना माहीत झालं. त्यामुळे सकाळी 1 वाजता त्याचा कोटा रिलीज होतो आणि अराउंड 1-3 वाजता पहाटेच 1 वाजता रिलीज होतो पहाटे. लोक 12-11 वाजल्यापासून आदल्या दिवशीच्या लाईनला लागतात आणि तो कोटा लगेच 3-3.5 वाजता संपतो. म्हणजे त्या दिवशीचा आणि दुसऱ्या दिवशीचा पहाटेचा 3-4-5 असा कोटा लगेच संपल्यामुळे आपल्याला आता ती तिकीट मिळत नाहीयेत. तर गर्दी बघू शकता. अगेन विष्णू निवासन मध्ये आपण आहे, रेल्वे स्टेशन पासून बाहेर पडल्या. आता काय ट्रिक करायचे मित्रांनो तुम्हाला, जर तुमची रेल्वे सकाळी पहाटे लवकर येत असेल अराउंड 12 वाजता येत असेल किंवा रात्री 1-1.5 वाजता तर तुम्ही ट्राय करू शकताय SSD टोकनसाठी, स्लॉटेड सर्व दर्शन टोकनसाठी तुम्ही ट्राय करू शकताय. खरं आता आपली ट्रेन 8 वाजता आले आणि ऑलरेडी स्लॉटेड सर्व दर्शन तिकीट्स संपलेले आहे बघा इथं त्यांनी लावले SSD टोकन्स कम्प्लीटेड. त्यामुळे आपण आता काय करायचं आहे, प्लॅन बी काय असेल. स्लॉटेड सर्व दर्शन संपलेले असले तर तुम्ही डायरेक्टली काय करायचं मित्रांनो, वर जायचंय. वर म्हणजे तिरुमालाला. आता आपण उतरलो ते म्हणजे तिरुपती ठिकाण. मी तुम्हाला एकदा एक जनरलाइज आयडिया देतो. तर हे जे पुढे दिसत हे आहे तिरुपतीचं रेल्वे स्टेशन. हे आहे तिरुपतीचं रेल्वे स्टेशन. ह्या रेल्वे स्टेशनच्या मेन एंट्रन्स मधून बाहेर आला तर हे आहे विष्णू निवासन. तर ह्या ठिकाणी SSD टोकन्स मिळतात. कधी मिळतात?
पहाटे 1 वाजल्यापासून 3:30-4 ही आत्ताची परिस्थिती आहे, कारण आत्ता अवेलेबल नाही आहेत. मग तुम्हाला काय करायचं आहे, एस्कलेटर मधनं बाहेर आला इथं यायचं, इथं तुम्हाला डायरेक्टली बसेस लागलेल्या दिसतात देवस्थानमच्या, आणि त्या डायरेक्टली तुम्हाला काय करतात वर नेतात. बघा इथं ही साधी लागले आजूबाजूला एसी बसेस सुद्धा तुम्हाला इथं मिळणार आहे, तर कुठलीही बस तुम्ही बसू शकताय. याचे तिकीट मी तुम्हाला दाखवतो किती आहेत. आता 2023 ची परिस्थिती वेगळी होती, तर आता प्राइस लावलेलं नाही. याचे तिकीट काढतात मित्रांनो वर जायच्या आधी, एक त्यांचं बस स्थानक आहे तर त्या ठिकाणी काढतात, आपण तिथं जाऊया त्यांची प्राइजेस बघूया. चला कन्फ्युज होता इथं आलो, खूप जण कन्फ्युज होऊ नका. इकडे जी पाठीमागे बिल्डिंग दिसते ती आहे तिरुपतीचं रेल्वे स्टेशन, त्याच्यातून जो काय हा वेब्रिज आलेला आहे त्याच्यातून खाली यायचं आहे. ही जी मोठी बिल्डिंग आहे ही आहे विष्णू निवास, इथं SSD टोकन तुम्हाला रात्री 1 ते 3:30-4 च्या आसपास मिळू शकतात, त्यानंतर संपतात. डेली 10,000 कोटा असतो, संपलेले असले तर डायरेक्टली इथं यायचंय बाहेर. इथं सगळ्या बस लागलेल्या दिसतात, आयदर तुम्ही बस न जावा किंवा आम्ही जसं आता प्रायव्हेट गाडीने निघालेलो आहे तुम्हाला दाखवण्यासाठी, तर तसं तुम्ही प्रायव्हेट गाडीनेही जाऊ शकताय. कन्फ्युज व्हायचं नाही आहे मित्रांनो. तर मित्रांनो हे चेक पॉईंट, इथं तुमच्या गाडीमध्ये तुमच्या बॅगमध्ये तुमच्या जवळ जे काही सगळं सामान आहे ते चेक केलं जातं. तुम्ही प्रायव्हेट गाडीने या, तुम्ही बसने या, तुम्ही जीपने या, तर जे काही सगळं तुमचं सामान आहे, एखादी छोटी बॅग जरी तुमच्याकडे असली तर ती बॅग काढून इथं चेक केली जाते. वर धूम्रपान किंवा व्यसन वगैरे करण्यास पूर्ण मज्जाव आहे, तर अशा काही गोष्टी असल्या तर तुमच्या बॅगमधनं नक्की काढायच्या आहेत. पूर्ण डिटेलमध्ये चेकिंग करतात, गाडी चेक करतात, ST चेक करतात, तुमच्या बॅगा तर ऑब्व्हियसली चेक करता येतच. बघा आपण बॅगा काढून घेतोय त्यांच्याकडून. असे व्हेरियस लेन्स आहेत, प्रत्येक लेनला वेगवेगळ्या प्रकारे त्यांना म्हणजे वेगवेगळ्या गाड्या चेक करायचं आहे. इथं त्यांनी दिलंय बघा काय काय घेऊन जायचं नाही आहे. पाण्याच्या बाटल्या, तंबाखू, प्राणी, चिकन मटन, तुमचं जे काही असेल ते गुटखा वगैरे किंवा काही वस्तू अशा ज्या असतील हार्मफुल त्या घेऊन जायचं नाही यावर. बघूया चला आता पाण्याच्या बाटल्या काढून टाकणार आहेत संजना, प्लास्टिकच्या बाटल्या चालत नाही तिथं, काढून टाकतेत ते. चला चला पत्तू काय करतेस, पत्तूची रील सुरू आहे. तर बघा प्रत्येक ठिकाणी असं चेकिंग कंटिन्यू सुरू असतंय. लेडीजची लाईन वेगळी आहे आणि जेंट्सची लाईन वेगळी आहे, तर आपण जेंट्सच्या लाईन मध्ये लागूया. तिथं काय काय काढून घेत आहेत तेही तुम्हाला दाखवतो. चला तर अशा बॅगा स्कॅन करून घेतल्यानंतर तुम्हाला जायचं आहे परदानी तुमच्या गाडीमध्ये. परदानी गाडीवर बॅगा तुमच्या चढवायच्या आहेत आणि आपला प्रवास सुरू होणार आहे वर तिरुमालाला. आणि डोंगर बघा किती छान दिसतोय, आपण मान्सूनच्या अगदी सुरुवातीला आलेलो आहे आणि ढगांनी तिरुमालाचा डोंगर वेढलेला आहे. एवढ्या वर सगळं आपल्याला चढायचं आहे मित्रांनो, एक अराउंड 40 ते 50 मिनिटं हा घाट चढायला लागतो. या पूर्ण डोंगराच्या वर आहे ते तिरुमाला आहे, देवाची नगरी, आणि त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. चला आता बॅगा ठेवून घेतो गाडीमध्ये आणि तुम्हाला ग्लिम्प्स दाखवतो ह्या घाटाची. वर आलेला आहे आणि जसं त्या आपल्याला वडापवाल्यानं सांगितलेलं की तुम्हाला CRO ऑफिस जवळ नेऊन सोडतो. तर आपली जी रूम होती मागच्या वेळेला ओगा इकडे, तर याच्या अगदी समोर त्यांना आणून सोडलंय आणि पुढे जे आहे ते CRO ऑफिस आहे. तर सगळ्यात आधी वर आल्यानंतर बघा आपला आजचा सिक्वेन्स या वेळेचा काय आहे. मागच्या वेळेला आपलं होतं की आपण सर्व दर्शन तिकीट स्लॉटेडचे जे होते ते घेऊन आलेलो, आता आपल्याला नाही आहेत, त्यामुळे आपलं काय असणार आहे. आधी वर आपण डायरेक्टली आलेलो आहे, सगळ्यात आधी रूम बुकिंग करून घ्यायची आपल्याला. ओके आता रूम बुकिंग साठी तुम्हाला कुठे यायचं असतं लक्षात ठेवा, नाव CRO ऑफिस. जर तुम्ही ST ने आला तर ते बस स्टँड पाठीमागे तिकडे सोडतात, तिथनं चालत यावं लागतं. अदरवाइज जर तुम्ही प्रायव्हेट गाडीनं आला तर प्रायव्हेट गाडीनं तुम्हाला CRO ऑफिसच्या वरच्या बाजूला जिथं आपल्याला सोडलं आणि त्याच्या अगदी समोर कुणालाही विचारलं CRO ऑफिस तर ते तुम्हाला सांगतील तिथं जायचं आहे. आणि अगेन ऍज युजुअल कायम आधार कार्ड कंपल्सरी आहे, आधार कार्ड घेऊन यायचंय, आधार कार्डची कॉपी प्रॉपर घेऊन यायची आहे तुम्हाला. त्याच्याशिवाय तुम्हाला इथं दर्शन म्हणा किंवा रूम म्हणा काहीही मिळणार नाहीये. आता मी पाहतोय 3 रूम आपल्याला ऍक्च्युली घ्यायचे आहेत,
त्यामुळे तीन व्हॅलिड आधार कार्ड आपल्याला लागणार आहेत आणि त्या आधार कार्डच्या याच्यावर आपल्याला रूम घ्यायचे. हा एरिया नेहमी गजबजलेला असतो, कायम मी तुम्हाला हा एरिया दाखवलेला आहे मित्रांनो. गर्दी आहे खूप आत्ता या एरियामध्ये, लोकांना रूम मिळेपर्यंत लोक या एरियामध्ये वेटिंग करत असतात. चला तुम्हाला आता तिथली प्रोसेस दाखवतो बुकिंगची. बघा काय लवकर यायचं मी म्हणतोय, गर्दी बघा किती आहे. तर या गर्दीलाच काउंटर करण्यासाठी लवकर यावं लागतं आपल्याला. आता या क्यू मध्ये आपण इथं एवढ्या पाठीमागं आलेलो आहे. आता इकडून आपल्याला यायचंय बघा, पाच पाठीमागून इकडून झिगझॅग झिगझॅग करत. चलो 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 अगेन आधार कार्ड कंपल्सरी आहे. लाईन पुढे पडून गेले बरं का मित्रांनो, हो का. तर एवढं आपल्याला तर वेटिंग करावं लागणार आहे इथं. मित्रांनो मागं बघा एवढी लाईन लागले, अराउंड एक अर्ध्या तासात ही लाईन क्लिअर झाली आणि आपल्याला पुढे जायचं. तर ही पुढे लाईन आहे बुकिंग करण्यासाठी. अगेन सांगतो, सीआरओ ऑफिसला यायचं आहे, सीआरओ ऑफिसच्या तिथं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला अशी लाईन लागलेली दिसेल बघा. तर ह्या लाईनला एंट्रन्स इकडे पाठीमागून मिळतोय तुम्हाला. तर त्या पाठीमागं जायचं, लाईनला एंट्रन्स घ्यायचं आणि तुमच्याबरोबर तुमचं आधार कार्ड पाहिजे. आधार कार्ड जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला रूम मिळणार नाही. आधार कार्ड ॲटलीस्ट एका माणसाचं ॲक्च्युली प्रॉपर तुमच्याकडे पाहिजे. ते आधार कार्ड घेऊन तुम्हाला या लाईनीत लागायचं आहे. लाईनीत लागल्यानंतर पुढं काय होतं ते तुम्हाला दाखवतो. चला तर लाईन बघा आणखीन एकदा, अशी लाईन आहे. चला मित्रांनो बघा, मी रूम बुक करून आलोय, बुक इन द सेन्स तिथं रजिस्ट्रेशन करून आलोय आधार कार्ड दिल्यानंतर. आणि खरं बघा मी का म्हणतोय की गडबड का गरजेची आहे, का गडबड करायची आहे, का पळायचं आहे. आपला नंबर बघा किती आहे आत्ता, 61,889. आणि तुम्हाला दाखवू आत्ता वेटिंगमध्ये जे रूम्स आहेत तर कुणाला रूम अलोकेट झालेली आहे. तर सीआरओ ऑफिसच्या जिथनं तुम्ही आत लाईनमध्ये लागला, या बॅरिकेटिंगमधनं लाईनमध्ये लागला, अगदी त्याच्याच समोर बघा तिथे एक स्क्रीन लावलेली आहे आणि त्या स्क्रीनवर एक तुम्हाला नंबर दिसतो. कुठला दिसतोय, ए मधला बघा, 61,326. आणि आपला किती आहे, 61,889. तर आपल्यासमोर किती रूम आहेत आत्ता, 889 मधनं 326 वजा करा म्हणजे अराउंड 600 आसपास आपल्यासमोर किती आहेत वेटिंग आहेत. 600 लोकांना आधी रूम अलोकेट होणार आणि देन आफ्टर आपल्याला रूम अलोकेट होणार मित्रांनो. तोपर्यंत तुम्हाला असं जी ही माणसं तुम्ही म्हणतो, ही माणसं का बसलेत बरं, तर ही माणसं उगीच खुई म्हणून बसलेली नाही आहेत. तर ही माणसं वेटिंग करत बसलेली आहेत आणि असंच वेटिंग आपल्याला आता 600 माणसं आपल्या समोरची जोपर्यंत क्लिअर होत नाहीत तोपर्यंत आपल्याला ही असंच वेटिंग करत बसायचं आहे. चला मित्रांनो, 10:17 ला आपण रूम बुकिंग करून त्यांच्याकडून ते कुपन घेतलेलं रजिस्ट्रेशनचं आणि त्यावर आपलं 889 नंबर आहे. आणि आत्ता बघा 11:30 म्हणजे 11:30 वाजलेत आणि आत्ता कुठंपर्यंत आलंय, 626 पर्यंत. म्हणजे आपण ज्या वेळेला घेतलं त्यावेळेला अराऊंड 300 आसपास होतं, 300 कव्हर केलंय आणि माझ्या मते अराऊंड अजून 250 बाकी आहे. तर एका तासात 300 जे काही वेटिंग होतं ते क्लिअर झालं आणि माझ्या मते अजून एका तासात राहिलेलं 250 होईल ना प्रथम. अजून एका तासात आपल्याला रूम मिळेल, मॅक्झिमम 2 तासात माझ्या सुद्धा डोक्यात होतं. खरं मागच्या वेळेचं जर तुम्हाला आठवत असेल तर आपल्यासमोर 2023 टूर मध्ये तर आपल्यासमोर अराउंड किती जण, 2000 दोन आहे, 1200 बाराशे बाराशेच्या काय काही लक्षात राहील बरं, 2000 म्हणून बाराशे होते, 1200 आसपास आपल्या समोर होते लोक. आणि आपण 11:00 आसपास ना, 10:30-11:00 आसपास आपण इथे घेतलेलं कुपन रूम रजिस्ट्रेशनचं आणि आपल्याला रूम मिळायला 6:30 वाजलेले मित्रांनो. अगेन डिपेंड आहे, लक्षात घ्या की पहिले जे काही आहे म्हणजे आत्ता जे किती 300 क्लिअर झाले त्यानंतर मी म्हणतोय की 250 सुद्धा एका तासात क्लिअर होतील, परतचे आणि 200-300 हे जे 1:30-2 वाजेपर्यंत आहे ना ते खूप फास्ट होतं आणि त्यानंतर स्लो होतं. आता याचं कारण काय तुम्ही जर विचारला तर कारण त्याचं काय आहे की जशा रूम खाली होतात तशा रूम्स अलोकेट होतात, येते का लक्षात.
जशी लोक रूम सोडून जातील तशी ती रूम दुसऱ्यांना मिळत जाणार आहे. आणि दुपारी 2 पर्यंत बऱ्यापैकी रूम सोडण्याचं प्रमाण जास्त असतं आणि दुपारी 2 नंतर रूम सोडण्याचं प्रमाण कमी असतं. त्यामुळे परत थोडस स्पीड त्याचं स्लो होतं. त्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर वर यायचं आहे. आमची बघा मंडळी कशी झोपलेत दाखवतो तुम्हाला. सगळी ताणून दिले बघा सगळे बायकांनी मस्त पैकी झोपलेत सगळे. आम्ही सुद्धा आता जरा बसतो बघू तुम्हाला कधी रूम मिळतं ते दाखवतो. चला मित्रांनो आपण आपल्या रूमच्या वेटिंग साठी इथं थांबलेलो. आणि जसं की तुम्हाला माहित आहे आपल्या द फॅमिल टूर चॅनलची तिरुपतीची व्हिडिओ हे महाराष्ट्रात खूप जास्त प्रसिद्ध आहेत. आणि त्यापैकी एक आपल्याला दादा भेटले. दादा तुम्ही कुठले? लातूरचे. त्यांनी मला रूमचं विचारलं आणि जस्ट त्यांना रूमचं अलोकेशन झालंय आणि त्यांनी बघितलं ओळखलं की तुम्ही तुम्हाला आम्ही युट्यूबवर बघितलंय. तुम्ही आमचे व्हिडिओ बघून आलाय सगळे आमच्या व्हिडिओ तुम्हाला प्रॉपर गाईड केलं. बरोबर. बघा मित्रांनो आपण मागच्या 2023 ला इथे आलतो आणि बघा तेव्हा शूट करून गेलतो आणि गोविंदाचे आहे ना आपल्याला आपले व्ह्युअर्स फर्स्ट टाइम आपल्याला आपले व्ह्युअर्स म्हणता येतील भेटले. छान वाटलं. धन्यवाद मित्रांनो. 1:10 झालेत आणि आपल्याला रूम मिळालेली आहे. आणि तिघांना तिघा आम्ही एका वेळेला लाईनीत उभा राहिलेलो आणि एका मागे एक रजिस्ट्रेशनही केलेलं. त्यामुळे तिघांनाही रूम मिळालेत. आता कसं केलं आम्ही एक रूम आम्हाला जिथे CRO ऑफिस आहे त्याच्या साईडलाच बरं रूम मिळालेलं कळतं कसं तर तुम्हाला फोनला मेसेज येतो. मी ऑलरेडी सांगितलेलं आहे तर त्या मेसेज मध्ये तुम्हाला कुठल्या भक्त निवास मध्ये रूम मिळाले ऍज वेल एज त्याचं मॅपवरचं लोकेशन हे दोन्हीही मिळतं. तर त्या ठिकाणी जायचं जी आपल्याला रजिस्ट्रेशनची पावती दिलेली असते ती पावती तिथे दाखवायची आहे तुम्हाला. आता ते जे हिथं मिळालेलं आम्हाला म्हणजे CRO ऑफिसच्या जवळ तर तिथं मम्मी मावशी म्हणजे ज्या लेडीज आहेत सगळ्या त्यांना आणि जे विनायक सदावर्ते मेहरबान आमचे आहेत तर त्यांना आम्ही तिथं ठेवलंय. आणि एक हिथून 600 मीटर अंतरावर मिळाले आणि दुसरी जी आहे ती हिथून 1.5 किलोमीटर अंतरावर मिळाले. तर 600 मीटरच्या अंतरावर जी रूम आहे तिथं भैया कारण तो पहिल्यांदा आला इथं भैया आणि त्याची फॅमिली. आणि 1.5 किलोमीटर जी सगळ्यात लांब आहे म्हणजे जिथून आपण एंट्रन्स करतो तिरुमाला एक असा सर्कल आहे बघा तर तिथं आम्हाला मिळाले तर तिथं आम्ही जाणार आहे. चला निघालो आता बघा आमची कसरत सगळी चाली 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 करत सगळे निघालेले आहेत. खरं लवकर मिळाली रूम बघा म्हणजे हे सांगतोय की लवकर येण्याचे फायदे हे आहेत. आता काही जण आत्ता रजिस्टर करतायत तर त्यांना 4-5 तास लागू शकतात. आणि हे सगळं डिपेंड आहे गर्दीवर. तिरुमाला वर किती गर्दी आहे त्या पर्टिक्युलर दिवशी त्या पर्टिक्युलर वेळेला याच्यावर हे सगळं ठरतं. त्यामुळे मी जे बोलतोय ते 100% सत्य आहे असं मानू नका. हा तिरुमालाचा मेन बाजार आणि इकडं रूम मिळालेली आहे. चला आम्ही तिथं जातो आणि तुम्हाला दाखवतो. मित्रांनो 3 वाजलेले आहेत आणि रूमवर येऊन फ्रेश वगैरे झालोय. शेवटला तुम्हाला मी दाखवलं नाही इकडं आलेलो वगैरे कारण माझी कशी अवस्था होती मी सगळ्यांना घेऊन येतो आणि त्या सगळ्यांची जबाबदारी माझ्या असते. तर सगळ्यात आधी मम्मीला वगैरे रूम घेऊन तिथं दिलं तुम्हाला मी दाखवलं. तिथनं भैयाला परत रूम ANC मध्ये त्याची होती जे बस स्टँड आहे APSRTC म्हणजे इथल्या गव्हर्नमेंटचं. तर त्या बस स्टँडच्या पाठीमागं ANC आहे तर तिथे त्याला रूम मिळालेली. आणि आपल्याला GNC ला म्हणजे जिथून आपण एंटर करतो तर त्या तिथं अक्षरशः रूम मिळाली. आणि आम्हाला चालत तिथं यावं लागलं. आल्यानंतर परत ते एन्क्वायरी ऑफिस परत ते रूम वगैरे उघडण्यात खूप वेळ गेला. खरं बघा फायनली इथं आपल्याला रूम मिळालेली आहे. 549 GNC च्या B ब्लॉकला आपल्याला रूम मिळालेली आहे. तर हे ऍक्च्युली काय की पहिल्यांदा एकच बिल्डिंग मध्ये हे दोन खाली आणि वर एवढेच सेक्शन असायचे. खरं आता ABCDEF असं त्यांनी 5-6 सेक्शन केलेले आहेत प्रत्येक रूम मध्ये. तर त्यातला आपल्याला B सेक्शन मिळालाय. बघा मी रूम कशी असते एक थोडक्यात तुम्हाला दाखवतो. तर आता छोटे छोटे अशा एवढ्याच रूम केलेले आहेत त्यांनी. अराउंड माझ्या मते किती 8×9×15 रूम असेल 9×15 फॅसिलिटी काय काय आहेत. तर आल्याला तुम्हाला फॅन वगैरे लाईट आहे. एक खिडकी आहे हा असा फॅन आहे आणि आरसा आहे. त्याचबरोबर एक कपाट आहे. तुमचे कपडे हँग करण्यासाठी तुम्हाला हँग करण्यासाठी सुद्धा सुविधा दिलेली आहेत. 2 कॉट्स आहेत बघा मित्रांनो. माझ्या मते तिघ जण याच्यावर झोपू शकतात. आता चौघा आम्हाला ऍडजस्ट करून झोपावं लागेल
आणि तिन्ही रूम मध्ये अशा प्रकारची ती व्यवस्था होती मित्रांनो. त्यामुळे तुम्ही थोडस काळजी घ्या, प्रिकॉशन घ्या. बाथरूम मी दाखवतोय कसं आहे तुम्हाला. तर बाथरूम हे अशा प्रकारचं आहे. सगळ्यात महत्वाचं बाथरूम मध्ये हीटर, इलेक्ट्रिक हीटर दिलेलं आहे त्यांनी. त्यामुळे 24 तास तुम्हाला गरम पाणी मिळणार आहे. बेसिन आहे आणि युरोपियन पद्धतीचं कमोड आहे. त्यामुळं आणि पाण्याचा फ्लो सुद्धा खूप चांगला आहे, फास्ट आहे पाणी. मी थोडस दाखवतो तुम्हाला थोडं. तर असं एकदम या स्पीड मध्ये पाणी आहे. तर अशी रूम आपल्याला, ह्या रूमचे आपल्याला इथं आल्यानंतर मित्रांनो म्हणजे पैसे तिथं घेत नाहीत. तुम्हाला माहित असेल तिथं फक्त रजिस्ट्रेशन केलं जातं. रूम अलॉट झाल्यानंतर प्रत्येक जीएनसीचं जे काही रूमची इन्क्वायरी ऑफिस आहे ते जीएनसीच्या ठिकाणी असतं. तर तिथं आल्यानंतर ते रूमचे पैसे घेतात. रूमचे पैसे आपले घेतले 50 रुपये प्लस 500 रुपये डिपॉझिट रूमचे, लक्षात घ्या. असं आपल्याला तिथं द्यावं लागलं. आणि त्यानंतर परत चावी तिथं देत नाहीत. तर प्रत्येक एरिया तो मोठा आहे. आता जीएनसी एरिया मोठा आहे तर त्या जीएनसी एरियाचं जे चावी घेण्याचं ठिकाण असतं ते परत तुमच्या रूमच्या जवळ असतं. तर तिथून आपल्याला चावी घ्यावी लागते आणि तिथून चावी घेऊन मग परत येऊन तुमच्या रूम मध्ये तुम्ही चेक इन करायचं असतं. आत्ता पुरतं म्हणजे आत्ता तिथं सांगताना सगळे सांगतात की 24 तासासाठी रूम अलोकेट केलेली आहे. खरं आमचा दरवेळेचा अनुभव असा आहे की ऍक्च्युली 48 तासापर्यंत जास्त काही बोलत नाही. फक्त 24 तास झाले तर त्याच्या पुढच्या 24 तासाला तुमचं डबल भाडं घेतलं जातं. म्हणजे ही जर 50 रुपयाची रूम आहे तर त्याच्या पुढल्या 24 तासाला 100 रुपये घेतले जाणार. आणि त्याच्याही पुढे गेला तुम्ही 72 तास जर केले तर रूमला ते स्वतःच आणून कुलूप लावतात आपल्या कुलपावर. आणि परत ते कुलूप काढण्यासाठी तुम्हाला तिप्पट भाडं द्यावं लागतं. तर अशा प्रकारची व्यवस्था आहे एक जनरल. आता दर्शन आम्ही आज आत्ता घेणार नाहीये. आम्ही जाणार आहे परिसरात मंदिराच्या कल्याण कट्ट्याला जाणार आहे. आणि तिथं ज्यांचे ज्यांचे केस अर्पण करायचे आहेत तर ते केस अर्पण करणार आहे. आणि अंदाज घेणार आहे आम्ही की तिथं दर्शनाची व्यवस्था वगैरे कशी आहे. चला जाऊया मंदिर परिसरात आणि बघूया काय काय होतं. जसं रूम घेताना आपल्याला जे काही चॅलेंजेस आले किंवा प्रॉब्लेम आले जे मी तुम्हाला सांगितले, आता माझी विचारण्याची पद्धत वेगळी असते. खरं ज्यावेळेला सर्वसामान्य माणसं आपल्या इथनं येतात तर त्यांना कसा एक्सपिरियन्स येतो रूम घेताना वगैरे आपण विचारूया. आपल्याबरोबर आपल्याच महाराष्ट्रातले परिहितले काही भाविक आलेले आहेत इथं तिरुपती बालाजी दर्शनाला. तुम्हाला रूम घेताना कसा अनुभव आला, आता काय झालं, काय काय केली प्रोसिजर तुम्ही फॉलो? गर्दी होती. हा, परत 2-2.5 तास उभा राहावं लागलं. हा, रूम घेण्यामध्ये. हा, आणि परत मग ते भेटलं त्याच्यानंतर परत मेसेज येण्यासाठी जवळपास 2 तास इंतजार करावा. 2 तास वेळ लागला. हा, पुन्हा मेसेज आला. हा, मग रूम सोडून घेतली. ओके. आणि मग आता तुम्ही दर्शनाला कसं जाणार आहे? तुमचं काय पास तुम्ही काढलाय 300 रुपयाचा? नाही, पास खाली घेतलं, टोकन घेतलंय. सर्व दर्शन टोकन तुम्ही SSD टोकन घेतलं. मग तुम्ही किती वाजता घेतलं रात्री? रात्री 2 वाजता घेतलं. खूप तिथं सुद्धा गर्दी आणि खूप जाम होती. हा, म्हणजे ते सुरू होतं किती? 1 वाजता सुरू होतं ना डिस्ट्रीब्युट करायला रात्री? 1 वाजता. मग तुम्ही लाईनीत किती वाजता लागलेला? लाईनीत आम्ही जवळपास 12 गेलो. 12 वाजता लागलेला. आणि मग तुम्हाला टोकन मिळालं किती वाजता? तिथं 2:23 मिळालं. आणि तिथं लाईन केवढी मोठी होती? लाईन बरीच माणसाची 5,000 लोकसंख्येच्या पेक्षा जास्त लाईन होती. आणि ती त्या लाईनीत न घेऊन जाऊन तुम्ही टोकन घेतलं? घेतलं. बघा मित्रांनो, म्हणजे मी तुम्हाला तिथं जे सांगितलेलं मगाशी खाली आल्यानंतर की जे काही सर्व दर्शन टोकन असतात ती आता सगळ्या लोकांना माहिती झालेली आहे. बरोबर आहे ना? त्यामुळे सगळी लोक खाली थांबतात आणि दर्शन घेऊन येतात. आता मग तुम्हाला टोकन किती वाजताचं मिळालं? 5 वाजताचं मिळालंय. ठीक आहे, चालतंय. तर यांना 5 वाजता मिळालंय. अराउंड माझ्या मध्ये तुम्हाला 4 ते 3.5 तास दर्शनाला लागू शकतात. आपण प्रधान हे जर आपले बंधू इथं भेटले तर यांच्याकडून किती वेळ लागलाय तेही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. चला, गोविंदा गोविंद. अर्ध्या तासात वातावरण बघा कसं काटक किर्र झालेलं आहे. महाबळेश्वरचा फुल यायला लागलाय अतिशय जोरात. 1-15 मिनिटं अगदी धो पाऊस पडला. आणि बघा रस्त्याला सगळं पाणी झालेलं आहे. आता फोकस उन झालंय कारण ढग आलंय सगळं. तर बघा हो का. आणि माझ्या कॅमेऱ्याचा प्रॉब्लेम नाही आहे, हा प्रॉब्लेम आहे ह्या धुक्याचा. 1-5 मिनिटात दिसायचं कमी झालंय इथलं सगळं. ढग खाली उतरलंय तिरुपती मध्ये. हा, तिरुपती मित्रांनो बघा वातावरण लाल खुळा बिरकिट बिरकिट वातावरण. कसलं वातावरण बिरकिट दादा? वातावरण कसलं झालंय? बिरकिट झालेलं आहे बिरकिट. हो का? पूर्ण महाबळेश्वर होय ना? पावसाळ्यातलं महाबळेश्वर आपलं. ढग उतरलंय खाली. किती वाजलेत प्रथम? वाजलेत आता बघा मी दाखवतो तुम्हाला. 4:20 झालेत. आणि बघा दिसायचं बंद झाले अक्षरशः.
असं वातावरण झालेलं आहे तिरुपतीचं. खूप जोरात पाऊस झाला मित्रांनो, म्हणजे मध्ये एकदा आपण सगळ्यांनी बातमी ऐकलेली बघा की तिरुपतीत पाऊस येऊन अक्षरशः पाक नुकसान झालेलं, तशा परिस्थितीत हा पाऊस एकदम 15 मिनिटात झाला. खरं तो थांबला तर आता ढग खाली उतरले पूर्णपणे. आम्ही आता जाणार आहे कल्याण कट्ट्याला आणि कल्याण कट्ट्याला जाऊन जे जे आमच्या केस अर्पण करणार आहे तर तेही पुढे सगळं तुम्हाला दाखवणार आहे कुठे जायचंय कसं जायचंय. प्रत्येक एरियामध्ये कल्याण कट्टा आहे. तर जो मेन कल्याण कट्टा आहे मंदिराच्या बाजूला, तिथे आपण जाऊन केसना अर्पण करायचे ते दाखवणार आहे. तर आमची पोरं बघा हा नाचायला लागले बघा सगळे. क्लासिक क्लासिक वातावरण झाले, एक नंबर दगात अनएक्सपेक्टेड वातावरण सगळं संपूर्ण झालेलं. कल्याण कट्ट्याच्या तिथे आलेलो आहे. मेन जो कल्याण कट्टा आहे मंदिराच्या उजव्या साईडला, अगेन मी सांगतोय कसं यायचं आहे, मंदिराच्या समोर तुम्ही पटांगणात उभा असतीला, मंदिराकडे तोंड करून ज्यावेळेला तुम्ही उभ्या राहशिला त्यावेळेला तुमच्या डाव्या साईडला तो असेल. आणि जर तुम्ही इकडून सीआरओ ऑफिस कडून येत असाल तर सीआरओ ऑफिस कडून आल्यानंतर एक रस्त्याच्या खालून ब्रिज आहे, त्या ब्रिज ना तुम्ही खाली आला की एक मार्केटची मोठी इमारत दिसते, त्याच्या डाव्या साईडला तुम्हाला चालत यायचं आहे. चालत आला की तुम्हाला एक चप्पलचा स्टँड दिसेल असं. तर या चप्पलच्या स्टँडची जी इमारत आहे तीच ऍक्च्युली कल्याण कट्ट्याची इमारत आहे. इथं तुम्ही चप्पल काढायचं आहे आणि परत पुढे राहायचं आहे चालत. ऍक्च्युली ही लाईन तुम्हाला जी 300 रुपयाचं दर्शन आहे आपलं स्पेशल दर्शन, तर तिथं सुद्धा नेते. तर आपल्याला तिथं न जाता बघा इथून अशी एंट्री आहे, तर या इथं आत आपल्याला जायचं आहे. ऍक्च्युली मंदिर जे आहे ते मंदिर इकडच्या साईडला आहे बघा मित्रांनो. आपण जर इथून माईट बी दिसणार नाही, हा इथनं दिसतंय बघा जो तो कळस दिसतोय का किंवा हा हो का इथनं दिसतंय. तर हे मंदिराचा सगळा एरिया आहे बघा इथनं. ऍक्च्युली जो गोपुरम जो दिसतोय तर तो मंदिराचा आहे. आणि त्याच्या मंदिराच्या समोर जर मंदिराच्या विरुद्ध तोंड करून उभा राहिला तर तुमच्या उजव्या साईडला असेल, आणि जर मंदिराकडे तोंड करून तुम्ही उभा राहिला तर तुमच्या डाव्या साईडला असणार आहे हे कल्याण कट्टा मेन. चला आम्ही आता आत जातो. मित्रांनो बघा इथं साबण 25 ग्रॅम आणि टूथ पावडर 7 ग्रॅम 35 रुपयाला मिळते. हे कुठं लिहिलंय, कल्याण कट्ट्याच्या इथं. तर कल्याण कट्ट्याला ज्या वेळेला तुम्ही आत जाता तुम्हाला जर काय करायचं असेल, केस कापल्यानंतर आंघोळ करायची असेल, दात वगैरे घासायचे असतील तर ते इथल्या इथं तुमची सोय होऊन जाणार आहे. 35 रुपये द्या आणि 25 ग्रॅमचा साबण घ्या आणि 7 ग्रॅमची पावडर घ्या. कल्याण कट्टा किट असं लिहिलंय बघा तिथं, कल्याण कट्टा किट. आणि ह्याला काय म्हणतात तर ह्या कल्याण कट्ट्याचं नाव आहे नमामी गोविंदा कल्याण कट्टा. नाही नाही हे किटचं नाव आहे, सॉरी हे किटचं नाव आहे मित्रांनो. बरं का मित्रांनो, हॉलमध्ये आत आल्यानंतर तुम्हाला थोडासा क्यू असेल. आता हा क्यू कशासाठी असतो मित्रांनो, इथे ऍक्च्युली 4 हॉल आहेत कल्याण कट्ट्याचे आणि प्रत्येक हॉलमध्ये त्यांची लोक बसलेली असतात तुमचे केस वगैरे कट करण्यासाठी. तर इथे तुम्हाला हॉल अलोकेट केला जातो, ऍज वेल एज त्या हॉलमध्ये जो तुमची केस कापणार आहे तर त्याचाही नंबर तुम्हाला दिला जातो. तर तुम्हाला फक्त त्याच्यापाशी जायचं आणि केस कापायचे आहेत. आणखीन एक गोष्ट इथे तुम्हाला दिली जाते ते म्हणजे ब्लेड. तर ते ब्लेड आपल्याला ज्या व्यक्तीला आपल्याला अलोकेट केलेलं आहे, ज्या नाव्याला आपण असं म्हणायला नको, जो व्यक्ती आपले केस हे करणार आहे काढणार आहे तर त्याला ते जाऊन ब्लेड द्यायची आहे, ती पावती द्यायची आहे इथं, जी टोकन जे देतात ते. आणि त्यानंतर तो काय करेल की आपली केस कापेल. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला इथं मिळणार आहेत, बघूया. चला मित्रांनो बघा, आपल्याला इथं असं कूपन दिलं जातं. आता इथं काय काय लिहिलंय, हॉल नंबर 3 मध्ये 62 मेल. ऍक्च्युली लेडीज सुद्धा इथं ज्या आहेत त्या केस अर्पण करत असतात, तर त्यांच्यासाठी तिथं फिमेल असेल. म्हणजे जे कापणारी केस जी असते अथॉरिटी किंवा जी कोण व्यक्ती असते तर ती लेडीज असते, लेडीज लोकांसाठी. हॉल क्रमांक 3 62 नंबरच्या याच्याकडे जायचं आणि हे ब्लेड सुद्धा दिले बघा त्यांनी आपल्याला. तर हे ब्लेड घेऊन जायचं आहे बघा. इथं गर्दी कंटिन्यू अशी सुरू असते, तर या गर्दीत ना आपल्याला जायचं आहे. हॉल नंबर 1 आणि 2 तिकडच्या बाजूला आहे, पुढे आहे. आणि हे 3 आणि 4 आपल्याला इकडे जायचं आहे बघा. इथं लिहिले हॉल नंबर 3 आणि 4. चला मित्रांनो बघा, दाद्याच किती आहे, हॉल नंबर 1 मध्ये 6 चाइल्ड. तर असे इथं नंबर दिलेत बघा. तर इथं 6 नंबरचं जे आहे त्यांच्यापाशी जाऊन बसायचं आहे असं प्रत्येक जण जो नंबर त्यांना दिलाय तर त्याच्यापाशी जाऊन बसतात आणि मग ती लोक आपली केस कापतात. अशी व्यवस्था आहे बघा. आता तिथं मुलाचं एका कापत आहेत प्लान आहे का, असं आपलं इथं कापणार आहेत 6 नंबरला. चला बघूया मित्रांनो, केस कट करून आलो आम्ही आणि तुम्हाला दाखवतो आमचा दादा. दादू काय झालंय, कसं वाटतं केस कट करून? हा
काय झालं? काय नाही, दादू आमचा नाराज झाला. दादू आमचा छान दिसतोय ना मित्रांनो, कमेंट करून सांगा. मित्र कमेंट करून सांगतात आपल्या छान दिसायला आलाय बाय तू. दादूला केस कापल्यानंतर दादूला परत कस्तर व्हायला लागले असं झालंय. खरं परिस्थिती जराशी इथं वेगळी आहे मित्रांनो. कंटिन्यू पाऊस सुरू आहे, कंटिन्यू इन द सेन्स कंटिन्यू. आणि मध्ये एक दोन तीन वर्षापूर्वी जशी पुराची परिस्थिती झालेली काय अशी आम्हाला भीती वाटायला होय ना ब्रदर. लय जोरात पाऊस सुरू आहे कंटिन्यू. तिरुपती मध्ये 6 जून ची अपडेट, खूप जोरात पाऊस सुरू आहे. पावसाळ्यात कसं होत असेल कुणाचं, वर आहे ना मित्रांनो, खूप वर आहे. आधी तिथं आल्यावर हिल स्टेशनला आल्यागत वाटत आणि त्यात हा पाऊस, त्यामुळे आता जरा वातावरण वेगळं वाटतंय. आम्ही इथं अडकून पडलोय कल्याण कट्ट्याच्या खाली, जिथे आपण चप्पल काढलेले त्या ठिकाणी आम्ही अडकून पडलोय. बघूया चला, आताचा प्लॅन आमचा काय की थोडं मंदिरासमोर जायचं होतं. आणि काय करायचं होतं प्रथम, जरा बसायचं होतं, दर्शनाचा अंदाज, हा आणि दर्शनाचा अंदाज घ्यायचा होता. खरं आता थांबलो या पावसामुळं. आणि मग तसंच तिथनं पुढे जाऊन महाप्रसाद बघणार आहे, आम्ही महाप्रसाद घेणार आहे. तिथंच पुढं उजव्या बाजूला मंदिराच्या महाप्रसादाला आहे. बघूया आता हे वरुण राजा कधी कृपा दाखवतात त्यावेळेला आम्ही इथनं हलणार. चला मित्रांनो, पाऊस तर काय थांबायचं नाव घेत नाहीये. खरं आम्ही बालाजीच्या ओढीनं मंदिराच्या समोर आलेलो आहे. आणि पुढे जे तुम्हाला दिसतंय तर बघा, ते आहे तिरुपती बालाजीचं आपल्या मंदिर. खूप छान पावसात अशा ढगाळ वातावरणात, अशा थंडगार वातावरणात बालाजीच्या मंदिराच्या समोर येऊन खरोखर एवढ्या लांबून आपण इथे येतो आणि तो प्रवास आपला सार्थक लागल्यासारखा वाटतो. बऱ्यापैकी सगळा परिसर त्यांनी टेंटनी कव्हर केलेला आहे, नाहीतर हे सगळं बऱ्यापैकी मोकळं असतं. खूप छान वाटायला आलंय. बघा ढगानं पूर्ण परिसर, पूर्ण जो काही हा एरिया तो व्यापलेला आहे आणि जमाजम जमाजम बारिश सुरू आहे यहाँ पे दोस्तों. खूप छान वाटतंय. चला आता जातो जरा मंदिराच्या समोर जाऊन थोडं लोकांशी बोलतो, दर्शनाला किती वेळ लागतोय काय लागतोय. आणि पुढे तिकडे येते महाप्रसाद, याच्या पाठीमाग महाप्रसाद आहे तर तिकडे आपल्याला जायचं आहे. हे कल्याण कट्टा या बिल्डिंगच्या पाठीमाग आहे तर तिथून आपण आत्ता आलोय. चला जाव्या, बघूया तुम्हाला थोडे ग्लिम्स दाखवतो आता. चला मित्रांनो, इथं जे अन्नप्रसाद आहे म्हणजे जे कल्याण कट्टा आहे मेन, तर त्या कल्याण कट्ट्याच्या जवळच जे शॉपिंग मॉल आहे, म्हणजे इकडे बघा, इकडे आहे तो कल्याण कट्टा आहे, इकडे आहे ते शॉपिंग मॉल आहे. आणि त्याच्या बरोबर साईडला जे अन्नप्रसादाचं सेंटर आहे तर तिथे येऊन आम्ही बसलोय. आता इथंच अन्नप्रसाद खायला जाणार आहे, कारण लेडीज ज्या आपल्या बरोबर आहेत तर त्यांना पाक तिकडं, कारण मंदिरापासून माझ्या मते किती 500-600 मीटर तुम्हाला चालत जावं लागतं पुढं, परत तेवढंच रिटर्न इकडे यावं लागतं. त्या म्हणलं आज महाप्रसाद घेताना इथं घेऊया आपण. आणि उद्या जे आहे दर्शन झाल्यानंतर तर तो महाप्रसाद तिथे घ्यायचा आहे. अजून एक अपडेट काय असेल की सर्व दर्शन जे आहे, इथं बघा जे विकत बसलेत त्यांच्यावर रॅपिड मध्ये कारवाई करायला सुरुवात केली त्याने, आहे का विकत बसले त्यांच्यावर रॅपिड कारवाई करायला आले. जाऊन दे विषय काय चाललेला की आम्ही थोडीशी तिथे चौकशी केली, जिथून बाहेर पडतात दर्शन घेऊन माणसं, तर सर्व दर्शन टोकनवाली काही दिसले त्यांचं 2-2.5 तासात झालं. फ्रीवाले कन्फ्युज होते होय ना प्रसाद, म्हणजे काही जण म्हणत होते 10 तास लागले, काही जण म्हणत होते 4 तास लागले, काही जण म्हणत होते जास्त वेळ लागला, तर ते ऍक्च्युली आम्हाला सर्टन समजलं नाही. आता उद्या आम्ही स्वतः एक्सपिरियन्स घेणार आणि मग तुम्हाला सांगणार की किती वेळ लागतोय. आज पाऊस खूप झाला, तुम्ही मगाशी बघितलं, त्यामुळे थोडस आत्ता सगळे म्हणतात की आत्ता जावा गर्दी कमी असेल, खरं नाहीये. आमचं ठरलंय की उद्या सकाळी जायचं आहे आणि सकाळी गेल्यानंतर किती वेळ लागतोय ते तुम्हाला सांगायचं आहे. आता जातो महाप्रसाद घेतो, तुम्हालाही दाखवतो महाप्रसादामध्ये आज काय काय आहे. चला मित्रांनो, आलेलो आहे आपण जे प्रसादालय आहे, म्हणजे मेन प्रसादालय नाही तर जे आपलं मेन शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे त्याच्या बाजूला जे आहे प्रसादालय, तर तिथं आलोय. बऱ्यापैकी छोटासा हॉल आहे तो, खूप मोठा असं म्हणता येणार नाही. आणि आलेले बघा आपल्याला असं केळीच्या पानावर एक चटणी दिसते, माझ्या मते खोबऱ्याची आंबट चटणी असते, वांग्याची भाजी आहे आणि हे गव्हाची खीर दिसते, गव्हाची का तांदळाची खीर आहे, माझ्या मते तांदळाची खीर आहे, गोड खीर आहे गुळ घातलेली. असं हे पहिल्यांदा वाढलेलं आहे आणि आता भात आणि त्याच्यावर सांबर वगैरे ते देतात, तेही तुम्हाला दाखवतो. मित्रांनो ते असे तिकंड वाढत येतात भात आणि त्या भातावर ते सांबर वगैरे घालतात.
आता एक मात्र लक्षात ठेवा मित्रांनो, इथं आला की तुम्हाला जसं महाराष्ट्रात चपाती किंवा रोटी वगैरे भाकरी वगैरे असं मिळतं, पण ते मिळणार नाही. इथं भात आणि सांबर आणि हे अशा आंबट चटण्या किंवा आंबट भाज्या हे असंच खावं लागणार. त्यामुळे थोडस तुम्हाला पित्त वगैरे होऊ शकतं, तर त्यामुळे काळजी घ्या. सकाळी नाश्ता करताना सुद्धा थोडस टाळा इथं की इडली खाणं, आंबोळी खाणं, कारण कंटिन्युअसली तुम्हाला आंबट खायचं आहे. मॅक्झिमम दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी तुम्हाला पित्त व्हायला सुरुवात होतं. पित्ताची आयदर गोळी खाल्ली पाहिजे किंवा मग थोडासा नाश्ता वगैरे वेगळा केला पाहिजे. नाना खाल्लंस का? काय झालंय ज्ञानाला? आता थंड वाजायला लागले. भात आला की तुम्हाला दाखवतो. आम्हा थोडा दो. तर बघा असं गरम गरम आपल्याला भात दिलेला आहे आणि आता तिकडनं सांबर येत आहे. बघा भाताची क्वांटिटी जास्त वाटते, तर आता फक्त भातच खायचा म्हणल्यावर अगेन संपेल का बघितलं पाहिजे. तर त्यांच्या पद्धतीनुसार आपण काय करूया, मध्ये खड्डा करूया आणि त्या खड्ड्यामध्ये काय करूया, सांबर घेऊया. असं सांबर त्यांनी घातलेलं आहे. आता जेवायला सुरुवात करतो मित्रांनो, तुम्ही जेवायला या. मित्रांनो रूमवर आलेलो आहे आणि आजचा दिवस तसा इतका धकाधकीचा आपला गेला नाही जितका पहिल्यांदा आपण 2023 ला आलेलो त्यावेळेस गेलेला, कारण त्यावेळेला गर्दी सुद्धा जास्त होती आणि थोडस लेटवर आल्यामुळे आपल्याला जो काही वेटिंग नंबर मिळालेला रूमचा तो खूप जास्त होता. आजचा थोडासा ब्लॉग आपण समराईज करूया. आपण आलो, SSD टोकन्स मिळाले नाहीत कारण खूप लवकर संपतात, रात्री 1 सुरू होतात आणि अराउंड 4-4:30 आसपास ते पहाटेच संपतात. त्यामुळे आपली गाडी 8 आली तर तुम्हाला, किंवा 7 पुढे जर महाराष्ट्रातून तुम्ही येत असाल, गाडी येत असेल, तर माडी मी तुम्हाला SSD टोकन मिळणार नाहीत. तुम्ही डायरेक्टली वर या, वर येऊन डायरेक्टली बुकिंगच्या रूम बुकिंगच्या लांगेत लागा तुम्ही आणि जी काही रूम बुकिंगचं एनरोलमेंट नंबर आहे तो घ्या तुमचा आणि तिथं वेट करा. तिथं वेट केल्यानंतर रूम तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. आम्हाला ह्या वेळेला अराउंड 600 जण पुढे होते आणि 2.5 तासात रूम मिळाली आणि मग कल्याण कट्ट्याला जाऊन आम्ही दाद्या वगैरे जे होते आमचे भैया होता तर त्यांची केस अर्पण करून आलो. सर्व दर्शन फ्रीमध्ये आपल्याला घ्यायचं आहे विदाऊट टोकन. सांगताना खूप जण कन्फ्यूज करतात, 10 तास, 5 तास, 6 तास, 15 तास. खरं ठीक आहे, आम्ही ठरवलंय की उद्या सकाळी किती वाजता, 3 उठून 3:30 आम्ही तिथं जाणार आहे सर्व दर्शनच्या रांगेत फ्रीच्या आणि मग बघायचं किती वेळ होतोय काय होतोय. उद्या सगळं ते दाखवणार आहे, ॲज वेल ॲज संपूर्ण इन्फॉर्मेशन 2024 ची सगळी तुम्हाला उद्या देणार आहे. त्यामुळे उद्याचा ब्लॉग जो दुसरा ब्लॉग असेल आपला या तिरुपती सिरीज मधला तिसरा ऍक्च्युली तो संपूर्ण पहा. आजचा ब्लॉग आम्हाला कसा सांगितला हे नक्की सांगा. नाही काय म्हणलो मी, चुकीचं म्हणलं. आजचा ब्लॉग कसा झाला मित्रांनो नक्की सांगा. हा असं थोडस कन्फ्युज झालंय मित्रांनो आणि भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय, सायोनारा, गोविंदा गोविंदा, जय हिंद जय महाराष्ट्र.